मॉर्निंग स्टुडंट्स, क्लास 8 इयत्ता 8वी. आज आपण इयत्ता 8वी फेस्टिवल्स ऑफ नॉर्थ ईस्ट इंडिया हा जो काही पाठ आहे, या पाठामधल्या इंग्लिश वर्कशॉपच्या काही ऍक्टिव्हिटी आपण बघणार आहोत. फर्स्ट ऍक्टिव्हिटी नंबर 5 की सुरुवातीला आपण ऍक्टिव्हिटी नंबर 5 पाचवी बघणार आहे. पिक आउट द ऍडजेक्टिव्ह फॉर्म्स ऑफ द फॉलोइंग वर्ड फ्रॉम द लेसन. की खाली तुम्हाला काही 6 शब्द दिलेले आहेत, त्यांचा ऍडजेक्टिव्ह फॉर्म म्हणजे विशेषणाचं रूप लिहायचं. या ठिकाणी एक शब्द आलाय डायव्हर्सिटी, त्याचा ऍडजेक्टिव्ह आहे डायव्हर्स. फेस्टिवल, फेस्टिव्ह. जॉय, जॉयस. त्यानंतर पुढचा शब्द आहे व्हरायटी. व्हरायटीचा ऍडजेक्टिव्ह फॉर्म आहे व्हेरियस. ट्रॅडिशन, त्याचा ऍडजेक्टिव्ह फॉर्म आहे ट्रॅडिशनल. माउंटन, माउंटेनस. त्यानंतर पुढचं आहे कम्प्लीट. पिक आउट द नाउन फॉर्म. आता तुम्हाला नामाचं रूप लिहायचं. कम्प्लीट, कम्प्लिशन. मूव, मूवमेंट. लाईव्ह, लाईफ. रिदमिक, रिदम. प्रॉस्पर, प्रॉस्पेरिटी. ग्रीन, ग्रीनरी. म्हणजे हे नाउन फॉर्म आहे, म्हणजे दिलेल्या शब्दाची वेगवेगळी रूपं लिहायची. त्यामध्ये सुरुवातीला आपण ऍडजेक्टिव्ह फॉर्म बघितला, त्यानंतर आता आपण नाउन फॉर्म बघितला. यानंतर सी प्रश्न आहे, द 3 words below can be used in the sentences as noun as well as verb. Make sentences of your own that show the different uses. खाली तुम्हाला काही शब्द दिलेले आहे, त्या शब्दांचा नाम म्हणून उपयोग करायचा आहे आणि एकदा वर्ब म्हणून उपयोग करायचा. आता सुरुवातीला आपण एंड हा जो शब्द दिलाय याचा नाउन म्हणून उपयोग करायचा आहे. एंड म्हणजे शेवट. His home is at the end of the road. बघा, या ठिकाणी एंड हा शब्द नाउन म्हणून वापरलेला. त्यानंतर एंड या शब्दाचा आपल्याला वर्ब म्हणून उपयोग करायचा आहे. ही एंडेड हिज स्पीच बाय थँकिंग द प्रेसिडेंट. की त्याने त्याच्या भाषणाचा शेवट केला अध्यक्षांचे आभार मानून. म्हणजे या ठिकाणी एंड हा शब्द काय आहे, तर एंड हा जो शब्द आहे, हा शब्द या ठिकाणी वर्ब म्हणून वापरलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुढे बघायचं आहे डान्स. की डान्स हा शब्द नाउन म्हणून वापरायचा आहे. डान्स म्हणजे नृत्य. शी इज लर्निंग क्लासिकल डान्स फ्रॉम अ टीचर. मग या ठिकाणी आपण एक वाक्य बनवलं, शी इज लर्निंग क्लासिकल डान्स फ्रॉम अ टीचर. डान्स हा नाउन म्हणून वापरलेला आहे. त्यानंतर या डान्सचा वर्ब म्हणून, क्रियापद म्हणून उपयोग करायचा आहे डान्स. शी इज डान्सिंग ऑन द स्टेज. म्हणजे या ठिकाणी डान्सिंग ही क्रिया आहे, किती स्टेजवर डान्स करत आहे. त्यानंतर पुढचं आहे हार्वेस्ट. हार्वेस्ट या शब्दाचा नाउन म्हणून उपयोग करायचा आहे. दिस इयर विल ब्रिंग अ गुड हार्वेस्ट. म्हणजे या ठिकाणी हार्वेस्ट हा शब्द नाउन म्हणून वापरला आहे आणि याच हार्वेस्टचा क्रियापद म्हणून उपयोग करायचा आहे. फार्मर्स विल हार्वेस्ट फ्रॉम नेक्स्ट वीक. फार्मर्स विल हार्वेस्ट फ्रॉम नेक्स्ट वीक. अशा पद्धतीने या ठिकाणी शेवटच्या ज्या वाक्य आहे, त्या वाक्यामध्ये हार्वेस्ट या शब्दाचा क्रियापद म्हणून उपयोग केलेला आहे. अशा रीतीने एका शब्दाचा नाउन आणि वर्ब म्हणून आपल्याला उपयोग कसा करायचा ते या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. सर्वांनी ही ऍक्टिव्हिटी लक्षात आलीच असेल.